मी प्रतीक्षा कांबळे. न्यूज स्टार 5 मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजचे ठळक बातमीपत्र. आज सांगली जिल्हा हाफ किंडो बॉक्सिंग तर्फे आयोजित एक दिवसीय हाफ किंडो बॉक्सिंग ट्रेनिंग कॅम्प दिनांक 22 डिसेंबर 2021 रोजी संपन्न झालं. ठिकाण अभिजित दादा कुस्ती संकुल कडेगाव या ठिकाणी आयोजित सांगली जिल्हा हाफ किंडो बॉक्सिंग असो हाफ किंडो बॉक्सिंग ट्रेनिंग कॅम्पसाठी सांगली जिल्ह्यातील 200 पेक्षा जास्त खेळाडू सहभागी झाले होते. ट्रेनिंग कॅम्प्स घेण्यासाठी हाफ किंडो बॉक्सिंग असो सचिव विश्वनाथ शिसोदे सर यांनी खेळाडूंना हाफ किंडो बॉक्सिंग खेळाची माहिती व रूल, स्पर्धा कशी खेळायची याची माहिती दिली व सातारा जिल्हा हाफ किंडो बॉक्सिंग असो नूतन तुपे सर उपस्थित होते. अशी माहिती सांगली जिल्हा हाफ किंडो बॉक्सिंग असो अध्यक्ष बशीर मुल्ला सर यांनी दिली आहे. ट्रेनिंगसाठी सांगली जिल्ह्यातील राज्य रेफ्री इरफान मुल्ला, महेश कांबळे, आजरुद्दीन मुलानी, श्रेयश झपाटे, रोहित कांबळे, सत्यवान कोळी, खुशबू मुल्ला, ऐश्वर्या गरुड आदी जण उपस्थित होते. नाचता नाही आलं तरी चालेल, पण मुलींनी स्वतःचं संरक्षण करता आलं पाहिजे. कराटे शिका, स्वतःचं संरक्षण करा. हाफ किंडो बॉक्सिंग असो सांगली जिल्हा. न्यूज स्टार 5 मराठी मीडिया. भारतीय मल्ल कुस्ती असं काय नाही तर हाफ बॉक्सिंगचं कॅप्टन काय कोरियन बॉक्सिंग, हाफ किलो बॉक्सिंग, किक बॉक्सिंग करायला कराटे